नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या अतिशय साध्या, सोप्या आणि सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन अतिशय साध्या, सोप्या आणि पटकन होणाऱ्या बॉर्डर रांगोळ्या शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 2 बॉर्डर रांगोळ्या काढून दाखवणार आहे, ज्या काढायला अतिशय सोप्या, दिसायला खूपच आकर्षक आहेत आणि विशेष म्हणजे खूप पटकन होणारे आहे. सुरुवातीची बॉर्डर खूप आगळी वेगळी आहे, खूप वेगळी म्हणजे खूप वेगळी आहे आणि काढायला खूप सोपी आहे. जे पहिल्यांदा रांगोळी काढत असतील तेही सहज काढू शकतील अशी याची पहिली बॉर्डर आहे. सुरुवातीला फक्त मी पॅरेट ग्रीन कलर घेतला होता. तुम्हाला पाहिजे तो रंग तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला फक्त एक सरळ लाईन काढायची. लाईन कशाही साह्याने काढू शकतो, हाताने काढू शकतो किंवा पेनाच्या साह्याने काढू शकतो किंवा रांगोळीचं तुमच्याकडे जे काही साहित्य उपलब्ध असेल त्याने फक्त सरळ रेषा काढायची आहे आणि रेषा काढून त्याच्याने पांढऱ्या रांगोळीने असा गोल असा केंद्रवर्धिनीसारखा आकार देऊन तो बोटाच्या साह्याने सरळ त्याला छान अशी फिनिशिंग द्यायची आहे. आणि त्यामध्ये मी छोटे छोटे लाल रंगाचे ठिपके ठेवले होते. तुम्हाला हवे त्या रंगाने तुम्ही ठिपके ठेवू शकतात आणि त्यावर फक्त पांढऱ्या रांगोळीचे असे 5-5 ठिपके ठेवून ते पेन्सिलच्या साह्याने सरकवले होते. एवढी अशी साधी सोपी पटकन होणारी पहिली बॉर्डर होती. आणि दुसरी जी आहे ती साधी सोपी फुलाची बॉर्डर आहे, जी काढायला खूप जास्त सोपी आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. थँक्यू.